अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. मल्टीस्पेशालिटीचा विषय मार्गी लागलाय. राजेसाहेबांची सही झाली असून कुटुंबातील एक सही झाल्यानंतर हा प्रश्न मार्गी लागेल अशी माहिती युवराज लखमराजे भोसले यांनी दिली. पहिलं मी दीपकभाईंना शुभेच्छा देतो आणि महत्त्वाचं की आपल्याला आता समजलं की युवा पिढी आपल्याकडे आहे आणि ते आपल्या पाठीमागं आहे. तर 100% पुढच्या काळामध्ये त्यांना रोजगार असेल काय असेल ते सगळं भाई बघतीलच. 100% अंतिम टप्प्यात आलेला आहे. अंतिम टप्प्यात आलेलं होतं. मागचे 6 महिने इलेक्शनच्या अगोदर पण दीपकभाई आणि आम्ही दरवेळी रोज फोनवर होतो. पण आपण या लवकरात लवकर ते सोडवणारे विषय. राजेसाहेबांची सही झालेली आहे. नुसतं अजून एक परिवारची सही राहिलेली आहे. तर ते कसं तरी आपण मिळून भाई आणि आम्ही मिळून 100% करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.